गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. काल माझी त्यांची फोनवर चर्चा झाली होती बारसूच्या रिफायनरीच्या बद्दल, आणि त्यांचं म्हणणं होतं की याच्यामध्ये उद्योगमंत्री, संबंधित अधिकारी यांनी लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. मी त्यांना सांगितलं तसं कुठलाही प्रकल्प जो आहे, सरकार जे आपलं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांच्यावर अन्याय करून किंबहुना फोर्सफुली कुठलाही प्रकल्प आम्ही करण्याच्या मनस्थितीत नाही आहोत. कारण शेवटी आपण जसं नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस जो आपण केला बाळासाहेबांच्या नावाचा, तिथे देखील पूर्वी सुरुवातीला विरोध होता, पण नंतर लोकांनी कन्सेंट दिला. आज आपण त्याचं रिझल्ट पाहतो आहे. त्यामुळे बारसूतले जे शेतकरी आहेत, जे भूमिपुत्र आहेत, त्यांना विचारात घेऊनच या ठिकाणी हा प्रकल्प पुढे नेला जाईल. बऱ्याच लोकांनी त्याला कन्सेंट दिलेली आहे, मान्यता दिलेली आहे, आणि आता जे आहे ते आपलं तिथे बोर करतो आहे आपण, सॉईल टेस्टिंग करतो आहे, आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया आहे. आता तात्काळ लगेच प्रकल्प तिथे उभा राहतो आहे का, तर तो सॉईल टेस्टिंग होईल, त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया होईल, त्यानंतर पुढची प्रक्रिया पुढे जाईल. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथल्या जे भूमिपुत्र आहेत त्यांना विश्वासात घेऊनच हा प्रकल्प आम्ही पुढे नेणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.